नमस्कार मैत्रिणींनो, खुशी फॅशन पॉईंटमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्लिंग पर्स. इथे हे बाजूला लटकन लावलेलं आहे, मध्ये हा शो बटन आहे. ह्या पर्सचा बेसही खूप छान आलेला आहे. चला तर मग बघूया त्याची मापे. 16 बाय 12 इंचाचा हा मेन कापड घेतलेला आहे. त्याला रबर शीट लावलेला आहे. रबर शीट जर तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॅनव्हास किंवा फॉर्म शीटही वापरू शकतात. हे नॉन वोव्हनचे अस्तरचंही तेच माप आहे, 16 बाय 12 इंच. सर्वप्रथम मेन फॅब्रिक आणि रबर शीट चारही बाजूंनी जोडून घ्यायचं. त्याला आपण आता हा खिसा लावणार आहोत. खिस्याचं माप आहे 9 बाय 6 इंच. त्यानंतर 1 इंचावर अशी मार्किंग करून रेषा आखून घ्यायची आणि ते कट करून घेऊया. आपण तिथं चैन जोडून खिसा बनवणार आहोत. ही चैनची सुलट बाजू ती कापडावर ठेवून शिलाई मारून एक दाबटीप मारून घेऊया. त्यानंतर वरती जे आपण 1 इंचाचं कापलं होतं कापड तेही शिलाई मारून दाबटीप मारून घेऊ आणि त्यानंतर रनर टाकून घ्यायचं आहे. ह्या खिशाच्या कापडाचा आता आपण मध्य काढूया. अशा पद्धतीने फोल्ड करून इथे मध्यभागी नॉच करून घेतलं आणि मार्किंगही करून घेतलं. तसंच जे आपण अस्तरचं कापड घेतलेलं आहे त्याचं आपण मध्य काढून घेऊया. असं मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर वरून 2 इंचावर मार्किंग करायचं दोनही बाजूंना आणि एक रेषा ओढून घेऊया. हा सेंटर पॉईंटचा मार्क केला. त्यानंतर खिशाचा सेंटर पॉईंट आणि कापडाचा सेंटर पॉईंट बरोबर मॅच करायचा आणि अशा पद्धतीने फोल्ड करून चारही बाजूंना शिलाई मारून घेऊया. शिलाई मारताना रनर अडणार नाही त्याची काळजी घ्यायची. ही आता आपला खिसा इथे रेडी झालेला आहे. मेन फॅब्रिकला आपण रबर शीट जोडलेलं होतं त्याला आता आपण हे अस्तर चारही बाजूंनी शिवून घेऊन जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेऊया. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून वरती दोनही बाजूंना 1-1 इंचावर मार्किंग करायचं आणि जी फोल्ड बाजू आहे तिथे दीड इंचाचा असा चौकोन बनवायचा, 1.5 बाय 1.5 इंचाचा. आणि वरचा पॉईंट आणि हे रेषा अशा पद्धतीने आखून घ्यायची. जेवढं मार्किंग केलेलं आहे ते आता आपण कट करून घेऊया. कटिंग झाल्यानंतर असा शेप तयार होतो. आता इथे हे 1.5 बाय 3 इंचाचं कापड घेऊन त्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा. एक फोल्ड दुसरा फोल्ड देऊन इथे शिलाई मारून घेऊया. असे 2 तयार करून घेतले आणि वरून आपण 1 इंचावर मार्किंग करायचं आहे दोनही बाजूंना. हे एकाच साईडला करायचं आहे आणि आपण आता ही नॉड जोडणार आहोत. मी ही रेडीमेडच नॉड घेतलेली आहे. तुम्ही इथे कापडाचीही बनवू शकतात. अशा पद्धतीने मार्किंग केलेलं होतं आपण 1 इंचावर तिथे ही शिलाई मारून जोडून घेऊया. दोनही बाजूंना आपलं जोडून झालं आहे. हे हलू नये म्हणून इथे अशा पद्धतीने गाठ मारून घेऊ. दुसऱ्या बाजूलाही अशीच गाठ मारून घ्यायची म्हणजे ती दोरी तिथून निसटणार नाही. ही नॉड मध्यभागी अशी ठेवायची आणि आता दोनही बाजूंनी आता शिलाई मारून घेऊया इथून तर इथवर. शिलाई मारताना मध्ये दोरी शिवली जाणार नाही ते बघून घ्यायचं. आतली फिनिशिंग व्यवस्थित वाटावी म्हणून आपण कवर शिलाई करून घेणार आहोत.
अस्तरच्याच कापडाने कव्हर शिलाई करायची आहे दोनही बाजूंना. त्यासाठी 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. आता बरोबर अशा पद्धतीने ठेवून शिलाई मारून घ्यायची आणि त्याला पण कव्हर शिलाई करून घेऊया दोघं बाजूंना. त्यासाठी ही पट्टी घेतलेली आहे नॉन वोव्हनच्या कापडाचीच. ही कव्हर शिलाई करून सुंदर असा बेस तयार झालेला आहे पर्सला. आता आपण वरती चैन जोडून घेऊया. त्यासाठी 10 बाय 2 इंचाच्या कापडाच्या 2 पट्ट्या घेतल्या आहेत. अस्तरही त्याच मापाचं घेतलेलं आहे 10 बाय 2 इंच. आता सर्वात आधी खाली मेन फॅब्रिक ठेवला, त्यावर चैन ठेवायची आणि वरती अस्तर. अशा पद्धतीने ठेवून शिलाई मारून घेऊया आणि दाबटीप देऊन दिली. तसंच दुसऱ्या बाजूलाही मेन फॅब्रिक, मध्ये चैन आणि खाली अस्तर असे 3ही शिवून एक दाबटीप मारून घ्यायची. दाबटीप मारून झाल्यानंतर अशा पद्धतीने दोनही बाजूंना फोल्ड करून शिवून घेतलं. एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचं आणि हे सुलट बाजूला करून घेऊया. म्हणजे याचा असा टोपीसारखा एक आकार तयार होतो. ही सुलट बाजू आहे आणि आपल्या पर्सची ही सुलट बाजू आहे. अशी बरोबर शिलाईला शिलाई मॅच करून गोल ह्या पद्धतीने इथे एक शिलाई मारून घ्यायची अशी. आता आपण चैन ओपन केली आणि पर्स सुलट बाजूला करून घेऊया. कोणे व्यवस्थित काढायचे दोनही बाजूंचे. आपल्या बोटांच्या सहाय्याने किंवा एखादं शार्प ऑब्जेक्टही तुम्ही वापरू शकता. वरती इथे गोल शेपमध्ये टॉप स्टिच देऊया. अशा पद्धतीने आपली पर्स तयार झालेली आहे. हे लटकनही छान दिसतात. स्लिंगिंगसाठी ही दोरी आहे. बेसही छान तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. पर्सचा लूक उठून दिसावा त्यासाठी हे स्क्वेअर आकाराचं शो बटन इथे लावत आहे. ते सुई दोऱ्याच्या सहाय्यानेच आपल्याला लावायचं आहे. ह्या बटनच्या ऐवजी तुम्ही तिथे डायमंड किंवा एखादं फूलही लावू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशीच एक नवीन आयडिया घेऊन. धन्यवाद.